ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। देशभरात केंद्र शासनानं 4 मार्च हा दिवस प्रकाशदूतांच्या कामाचा गौरव करण्यासाठी लाईनमन दिवस म्हणून देशभरात साजरा केला। इतक्या वर्षांनी कोणीतरी आपली दखल घेतली याचा आनंद आहे। आम्हाला भावना शब्दात सांगता येणार नाहीत। यापुढेही जनसेवेसाठी महावितरणचे जनमित्र म्हणून कार्यरत राहणार असल्याची भावना लाईनमननी व्यक्त केली आहे। पाहूया। 4 मार्च हा दिवस संपूर्ण देशभरात लाईनमन दिवस म्हणून आजपासून साजरा होतोय आणि आजच्या दिवशी मोठा उत्साह हा लाईन वुमनमध्ये आपल्याला पाहायला मिळतो। महावितरणचे जे जनमित्र म्हणून ज्यांची ओळख आहे त्यांचा हा दिवस ऊन वारा पाऊस अशा सगळ्या गोष्टींमध्ये कशाचीही पर्वा न करता, अगदी आपल्या जीवाचीही पर्वा न करता हे लाईनमन वावरत असतात। लोकांची सेवा करण्यासाठी, त्यांना सेवा मिळण्यासाठी आणि त्यांच्या घरात उजेड पडण्यासाठी अथक मेहनत घेणारे हे लाईनमन अगदी आपल्या जीवाची पर्वा न करता काम करत असतात। मात्र इतक्या वर्षात त्यांची दखल कोणी घेतली नव्हती। यावर्षीच केंद्र शासनाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये हा लाईनमन दिवस साजरा होतोय आणि खरोखरच अभिमानाचा असा लाईनमन अथवा लाईन वुमन असतील यांच्या कामाचा, त्यांच्या कार्याचा गौरव करणारा हा दिवस आज संपूर्ण देशभरात साजरा होतोय। नक्कीच या लाईनमनची नेमकी काय भावना आहे हे आपण जाणून घेणार आहोत। माझ्यासोबत सावंतवाडीतले काही लाईनमन आहेत ज्यांनी गेली अनेक वर्ष या ठिकाणी काम केलेलं आहे, सेवा दिलेली आहेत। काही नवीन सुद्धा लाईनमन आपल्यासोबत आहेत। काय सांगाल, गेली 30-32 वर्ष तुमची सेवा झाली असेल, पण असा दिवस तुमच्या जीवनात कधी आला नाही। आज पहिल्यांदा लाईनमन अर्थात जे प्रकाशदूत आहेत त्यांचा दिवस कुठेतरी संपूर्ण देशभरात साजरा केला जातोय। तुमची भावना काय? मालवणीत बोललात तरी अतिउत्तम। काय आम्ही महावितरणचे वरिष्ठ कर्मचारी आहोत, पण आजपर्यंत आमचे लाईनमन म्हणून जी पदं गेली त्यांना आजपर्यंत उत्तेजनार्थ म्हणून आजपर्यंत काहीच मिळालं नाही। पण आज केंद्र शासनाने आज जो 4 मार्च 1923 हा दिन आज जो साजरा केला खास लाईनमनसाठी, त्याबद्दल आम्हाला खूपच त्याचा आनंद आहे आणि तो आता उत्साही आहे आणि तो आता पुढच्या इतिहासात जमात झालेला आहे आणि तो आता पुढच्या कायमच तो राहणार आहे। हा दिवस 4 मार्च हा काय तर त्याचा आनंद आहे, आमची पुढची पिढी घेणारच आहे। काय तर सांगायचं म्हणजे काय तर उशिरा होईना का आम्हाला कुठेतरी त्याचं समाधान आज मिळालं आहे। त्याचं समाधान आज आमका मिळालं आहे, हेच आमचं भाग्य। कारण आम्ही अहोरात्र रात्रंदिवस पाऊस असो, ऊन असो, थंडी असो, काही असो, त्या ह्याच्यात आम्ही आमचं हे जीव आमचा पणाला लावून अहोरात्र लाईफ म्हणजे जनतेसाठी आम्ही झटून ते काम करतो। का तर कुठून तरी त्यांना काही म्हणजे काही हे करून लाईट कशी पेटेल हा एकच आमचा उद्देश असतो। त्यावेळी आम्ही आमच्या बायका मुलांचा विचार करत नसतो, घराचा विचार करत नसतो, वेळेचा विचार करत नसतो। फक्त काम एवढंच माहिती असतं का तर जनता कुठेतरी उजेडात यायला पाहिजे, हीच आमची त्यांच्याची मोठी भावना असते। लोक मग आम्हाला काही म्हणू ते असे आहे तर त्याच्याशी आम्हाला काय नसतं, आम्हाला फक्त लाईट लवकरात लवकर कशी होईल ह्याच आमचा उद्देश असतो। आणि अशा प्रकारे आमचे पूर्वी लाईनमन असे काम करत गेले, आताही आम्ही करतो, पुढचेही तसेच करणार। काय तर सांगायचं म्हणजे हे आम्हाला आजचा दिवस म्हणजे खरोखरच आमच्या आनंदाचा आहे। उशिरा होईना काय शासनाला कुठेतरी आमची भावना, आमची ह्या व्यथा कळले हे निश्चित दिसून आलेलं आहे। ह्याच्यातच आमचं समाधान आहे। ह्याच्यानंतर अशीच आम्ही लोकांची सेवा करणार, ह्याच्याबद्दल काही अपवाद नाही, अशीच सेवा आम्ही करणार। नक्कीच जनमित्र महावितरणचे म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं। जनमित्र यातच सगळं आलंय, जनतेचे मित्र। कारण तुमच्या बोलण्यातनं सुद्धा दिसलं की जनतेची सेवा करणं, मग रात्र असू दे, दिवस असू दे, ऊन वारा पाऊस। आणि खरंच कोकणासारख्या आपल्या पट्ट्यामध्ये ऊन वारा पाऊस कशा पद्धतीने असतो हे सर्वशुद्ध आहे। विशेषतः पाऊस आणि वादळ
यामध्ये सुद्धा जे झोकून- लाईनमन आहेत झोकून देऊन काम करत असतात. आज खरोखर तुमचा गौरव होतोय. इतक्या वर्षात हा जेव्हा दिवस तुमच्या आयुष्यात येतो, तुमचा सन्मान कुठेतरी केला जातो. मग ते लाईनमन असतील किंवा लाईन वुमन असतील, कारण स्त्रिया सुद्धा तुमच्या खांद्याला खांदा लावून आज या क्षेत्रात काम करत आहेत. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कारण सगळेच आमचा स्टाफ, मग तो मी जरी वरिष्ठ तंत्रज्ञ असलो तरी माझ्या हाताखाली जी काम करतात तेही माझ्यापेक्षाच काम करणारे असतात, माझ्या एवढ्याच काम करणारे असतात. त्यांना तिथे आम्ही कमी लेखले जात नाही. सगळे एकाच खांद्याला खांदा लावून आम्ही काम करत असतो. किती अडचणीचं असो, अवघड असो, वारा असो, आमच्या कोकणामध्ये पाऊस हा सारखा असतो, पण त्याचे आम्ही न तमा बाळगता ते काम भिजत असू दे, काही असू दे, ते करून जनतेला कशी लाईट वेळेत मिळेल हाच आमचा उद्देश असतो. आणि ह्याच्याशी आम्ही नेहमीच बांधील राहिलो आहोत. काय याच्यातून आम्ही कधीही आम्ही पडत नसतो. आम्ही हे कशी लोकांना सेवा मिळेल ह्याच आमचं एकच ध्येय असतं. मग लोकांनी काही म्हणू, लोकांचं काय, आम्ही लोकांशी त्यावेळी काय बघत नसतो, फक्त काम बघत असतो. हेच आमचं त्यातलं मोठ्यात मोठं कर्तव्य असतं आणि ते आम्ही पार पाडण्याच्याच उद्देशात पुढे पुढे चालत राहतो. नक्कीच दादा, तुम्ही पण आजचा दिवस साजरा होता, हा तुमचा दिवस आहे. एक 2 शब्दात प्रतिक्रिया. माझ्या 28 वर्षाच्या सेवेमध्ये आज मला पहिल्यांदा 4 मार्च 1923 म्हणजे महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या ह्याच्याप्रमाणे आज 4 मार्च 2023 हा आपला लाईनमन दिन. पण मी 28 वर्ष माझी सर्व्हिस झाली, पण अजूनपर्यंत एकही दिवस असा नव्हता की आम्ही कर्मचारी म्हणजे मदतनीस, त्याच्यानंतर आम्ही असिस्टंट झालो, असिस्टंटनंतर आम्ही लाईनमन झालो, लाईनमननंतर फोरमन आहे. पण आमच्या कामगारांचा कधीही त्यांनी म्हणजे सरकारने किंवा आमच्या ह्यांनी कधी आमचा म्हणजे हे केलेलं नाही, दखल घेतली नाही. पण आज खरोखरच भाग्याचा दिवस आहे की सरकारने किंवा म्हणजे पुऱ्या केंद्रात आज 4 मार्च 2023 हा खरोखर लाईनमन म्हणजे प्रत्येकजण ज्या झाला, आमचा स्टाफ पुरा आला त्याच्यात, म्हणजे मदतनीस, हेल्पर, असिस्टंट, प्लस लाईनमन म्हणजे फोरमन हा भेटेल. त्याच्यानंतर आमच्याकडे जास्त करून आता म्हणजे परमनंट माणूस कमीच आहे, त्यातून जास्त करून कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे माणूस, पण ते पण खांद्याला खांद्या लावून आमच्याबरोबर काम करत आहे. म्हणजे त्याला पण आम्ही कमी लेखता कामा नये की मी परमनंट आणि ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवाले काम आहे. पण शेवटी कसं आम्ही ऊन वारा पाऊस ह्याची तमा न बाळगता रात्र पाहिला दिवस पडेल जसं आमच्याला होणार तेवढी शक्यतो तेवढी लाईट चालू करून देणे हा आमचा एक मोठा आहे. नक्कीच. मी तुमच्याकडे येतो. एक युवा लाईनमन तुम्ही आहात, ज्येष्ठ बाजूला आहेत, ज्यांनी इतकी वर्ष सेवा केली. आपण तितक्या वयाच्या काय वाटतं आज लाईनमन दिवस साजरा होतोय? माझ्या कारकिर्दीमध्ये मी जेव्हापासून लागल्यापासून पहिल्यांदाच हा दिवस साजरा होत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं जो वरिष्ठांकडून आम्हाला जे काही लाभलेले त्यांचं सहकार्य आणि तसंच आमच्या वरिष्ठांकडून आम्हाला मिळालेली प्रेरणा आणि ह्याच्यापुढे आम्ही चालवणारं जे काही कामकाज त्यामध्ये मला भयंकर चांगलं वाटतंय. दिलेल्या या दिनाच्या पहिल्यांदाच आम्ही प्रयत्न करतोय या क्षेत्रामध्ये. पहिल्यांदाच लाईनमन दिवसाची शुभेच्छा देत आहेत, हे मला अतिशय बघून भावूक होतो आहे. त्यामुळे आता ह्याच्या पुढे जेवढे आम्हाला येणारे जे संकट आहेत ते आमच्याकडून कसे आज दूर हटवणार आणि त्याच्यातून आम्हाला वीज पुरवठा पुढे जसा वरिष्ठांपासून जसा पुढे गेला तसंच आमच्याकडूनही पुढे जेवढी करण्याची इच्छा आहे ती आम्ही त्या ठिकाणी आज पार पडणार आहोत. लाईनमनाच्या दिवशी पहिल्यांदाच जे काय आज आम्हाला जो कार्यक्रम राबवला आहे त्या राबवलेल्या कार्यक्रमामध्ये जिकडे त्यांच्यानी जे घेतलेले उपक्रम हे आम्हाला भयंकर एक आश्चर्यचकित होणार आहे. आणि ह्याच्या पुढे आज त्या ठिकाणी जे आता ज्या दिनेपासून आता जे कार्यक्रम करणार त्याच्यात आम्ही सहभागी होऊन त्याच्यात पुढे आम्ही कोरोनासारख्या महामारीच्या ह्याच्यामध्ये भयंकर साथीमध्ये आम्ही 2 वर्ष न कोरोनाला घाबरता, जीवाची न पर्वा करता जनतेची सावंतवाडी शहरासारख्या ठिकाणी आम्ही रात्रंदिवस आमच्या स्वतःची जीवाची पर्वा न करता, कामगारांची पर्वा न करता त्यांना सोबत घेऊन कोरोनासारख्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये अखंड सेवा देऊन लोकांना त्याच्या दिलासा देऊन चांगली सेवा आम्ही बजावलो. ह्याचा आज मला खरं सांगायचं तर आनंद होतो की आम्ही एका संकटात असूनसुद्धा लोकांना आम्ही त्यावेळी चांगली सेवा दिलेली आहे. ह्याची कुठेतरी आज मला हे मिळाल्यासारखं वाटतंय.
पोचपावती मिळाल्यासारखी वाटते. कारण अशा भयंकर रोगामध्ये आम्ही 24 तास इथं कार्यरत होतो आणि लोकांची परिस्थिती एवढी बिकट होती, तरी पण आम्ही डगमगलो नाही, स्वतःची जीवाची पर्वा केली नाही, कोरोनाला घाबरलो नाही. सेवा देणे हेच आमचं काम होतं आणि सावंतवाडी शहरासारख्या कठीण परिस्थितीत आम्ही लोकांना ती चांगली सेवा दिली. त्याचंच कुठेतरी आज आम्हाला फळ भेटल्यासारखं आज आम्हाला वाटतं आणि याचा आनंद आम्हाला ह्याच्या पुढेही होणार, ह्याची आम्ही खरोखरच ह्याची आदर मानतो आणि अशीच पुढची आम्ही ह्या चालू ठेवू. कुठलाही संकट येऊ, काही येऊ, आम्ही स्वतः त्याच्यावर मात करून लोकांना सेवा देण्याचंच आमचं कर्तव्य चालू राहील. एवढी सावंतवाडीकरांसाठी आम्ही हे बोलून आमचे 2 शब्द थांबतो. नक्कीच तुम्हा सर्व बांधवांना आमच्या कोकण 7 लाईव्ह टीमकडनं सुद्धा या लाईनमन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कारण आम्ही पाहत असतो, तरी आम्ही पत्रकारितेत काम करत असताना, सत्यबाजू मांडत असताना काही वेळा परखड लिहित असतो, परखड बोलत असतो, पण तुमचं जे कार्य आहे ते आम्ही पाहत असतो. जेव्हा ऊन असतं, वारा असतं, पाऊस असतो, जीवाची पर्वा न करता जे जनमित्र तुम्हाला संबोधलं गेलं, जे जनतेसाठी त्यांच्या घरामध्ये दिवा लागावा, त्यांच्या घरात प्रकाश उमटावा, याच्यासाठी तुम्ही खरोखर जे काम करता, या कामाचा गौरव आज शासनाने केलेला आहे आणि खरोखर तुमच्यासाठी हा आनंदाचा दिवस आहे. नक्कीच हे सगळे लाईनमन गेली अनेक वर्ष काम करत आहेत आणि आज त्यांचा दिवस, त्यांच्या हक्काचा दिवस केंद्र शासनाच्या माध्यमातून देशभरात जेव्हा साजरा होतो, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांनी व्यक्त केलेल्या भावना याच खूप काही सांगून जात आहेत. आजच्या या दिवसानिमित्त देशभरात संपूर्ण ठिकठिकाणी जे लाईनमन आहेत, लाईन वुमन आहेत, त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. त्यांनी केलेल्या कामाचा गौरव केला जातोय. हे होत असताना आजही आमच्या भागातील हे जे लाईनमन आहेत, त्यांच्याही जीवाची सुरक्षितता राखणं, त्यांनाही कुठेही अशी बाधा निर्माण होता नये, पोलवर चढत असताना किंवा जीवाशी खेळताना, ह्या तारांशी खेळत असताना ते आपला जीव धोक्यात घालत असतात. तर त्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनानं आणखीन भर द्यावी. तर खऱ्या अर्थानं आजचा हा दिवस जो प्रकाशदूतांचा दिवस म्हणून देशभरात साजरा होतोय, तो खऱ्या अर्थानं पणाला लागेल आणि सार्थ ठरेल. एवढंच. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.